एकच काटा असणारा चवीला अप्रतिम अप्रतिम मांसाने भरलेला जिताडा मासा सगळ्यांना माहिती असेलच. मोठा माशाचा एक तुकडा मिळाला आहे मला. हा जो दाखवते तो जिताडा मासा आहे, पण तो नाही कापलाय. ऑलरेडी एक मोठा कापला होता, त्याच्यातला हा बघा एवढा तुकडा मला 300 रुपयाला मिळाला आहे. आणि अजिबात त्याच्यात काटा नाही आहे, कारण तुकडा मिळाल्यामुळे मस्त मोठी खवलं आहेत. मोठा मासा होता. खवलं काढून मीठ लावून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे त्याला. आणि बघा मांसाने नुसतं भरलेलं आहे. ओमेगा 3 भरपूर प्रमाणात ह्याच्यामध्ये असतं आणि चव तर खूप अप्रतिम असते. ज्यांनी खाल्ला नसेल त्याने आवर्जून बाजारातनं आणा. जिताडा किंवा खजुरा म्हणतात ह्याला, आणि करून खा. ह्याचा रस्सा पण छान होतो आणि फ्राय पण अप्रतिम होतो. तर मीठ लावून स्वच्छ पहिला आता धुवून घ्यायचं आपल्याला त्याला. सिंपल पण बनवला तरी याची चव अप्रतिम लागते. मीठ, हळद आणि मसाला आणि लिंबू रस लावून. तर आता आपण थोडंसं आलं लसूण वगैरे लावून चमचमीत जास्त करून खाणार आहोत त्याला, म्हणजे तळून खाणार आहोत. मासा आहे ना कोणता पण बारीक गॅसवर तळत ठेवायचा नाही, बेचव होतो. त्यातलं आतमधलं मॉइश्चर, ज्यूस, तेल सगळं निघून जातं, जळून जातं आणि माशाला मातीसारखी चव लागते, म्हणजे एकदम बेचव. आता याला लिंबाचा रस अर्धा, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, नंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ. मॅरिनेट करून अर्धा तास ठेवायचं आहे. आणि अर्ध्या तासाने मस्तपैकी रवा, 2 चमचे रवा, 1 चमचा बेसन, 1 चमचा तांदूळाचे पीठ, त्याच्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ चवीनुसार चिमटीभर घालून त्याचं कोटिंग तयार करायचं आहे. त्याच्यात छान घोळायचं आहे. कडकडीत तेलामध्ये मीडियम टू हाय गॅसवर, मी कोकोनट ऑइलमध्ये तळते. तुम्हाला कोणता आवडत असेल, घरात अवेलेबल असेल त्याच्यामध्ये मस्त दोन्ही बाजूने मोठ्या गॅसवर त्याला फ्राय करून घ्यायचा. खूप वेळ फ्राय नाही, अगदी 3 ते 4 मिनटात फ्राय होतो. आणि चमचमीत आस्वाद घ्या. नुसता खा सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर हिरव्या, नुसता पण अप्रतिम लागतो. किंवा त्याचे जे मच्छी कढी असते, फिश कढी, राईस, तुम्हाला जे जसं आवडेल तसं. अप्रतिम अप्रतिम चवीचा जिताडा फ्राय, झटपट जिताडा फ्राय.